जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विशाल स्वागत करतो तुमचा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला बनवण्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल मित्रांनो, बिना स्किप करता। आणि काही मटेरियल डाउनलोड करण्यात तुम्हाला काही प्रॉब्लेम झाली तर मित्रांनो तुम्ही आपल्या टेलिग्राम ते जॉइन करू शकता मित्रांनो। मी डेली मेट्रो तिथे अपलोड करत राहतो मित्रांनो। आजच्या व्हिडिओचं मटेरियल ते उद्या असं अपलोड करतो मित्रांनो। आणि डेमो व्हिडिओसाठी तुम्ही आपलं इंस्टाग्राम फॉलो करून घ्या मित्रांनो। चला, तर तुमचा वेळ न घालवता आपण तुम्हाला डेमो दाखवून की तुम्ही तो डेमो आहे तो बघून घ्या मित्रांनो। मज़ा आया और मैं ये जो मज़ा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ। तर मित्रांनो, तुम्हाला डेमो व्हिडिओ पाहून तुम्हाला माहितीच पडली असेल की आज आपण व्हिडिओ किती खतरनाक एडिटिंग केली आहे मित्रांनो। तर मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारे एडिटिंग शिकायची असेल तर आपला व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा मित्रांनो। शेवटपर्यंत बघा आणि ज्यांनी लाईक कमेंट शेअर केलं असेल त्यांनी लाईक कमेंट शेअर करून घ्या मित्रांनो। आणि जो कोणी फर्स्ट भेट देत असेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या। तर अशा प्रकारे प्रोजेक्टवर क्लिक करून मित्रांनो आपली बिटमॅप प्रोजेक्ट तुम्ही तुमच्या अलाइट मोशनमध्ये ती इनपुट करून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे आपली बिटमॅप प्रोजेक्ट आहे मित्रांनो, ते तुमच्या अलाइट मोशनमध्ये तुम्ही इनपुट करून घ्या। इनपुट केल्यानंतर मित्रांनो मी तुम्हाला सांगून देतो की मित्रांनो मी ऑलरेडी फोटो जे आहे ते ॲड करून घेतले मित्रांनो, कारण की आपला व्हिडिओ खूप लांबून जातो मित्रांनो, त्यासाठी मी ऑलरेडी फोटो ते ॲड केले मित्रांनो। आणि समोरचे काही फोटो आहेत मी तुम्हाला दाखवायसाठी मित्रांनो ते राहू दिलेले आहे मित्रांनो। तर अशा प्रकारे फर्स्ट बीटपर्यंत आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला प्लस लागा टाकून इमेज व्हिडिओमधून तुम्हाला ते सर्व फोटो त्यात ॲड करून घ्यायचे। अशा प्रकारे तुम्हाला सर्व फोटो या एरियाच्या ऑप्शन समोर घेऊन एक्स्ट्रा पार्ट अशा प्रकारे कट करून घ्या। अशा प्रकारे तुम्हाला सर्व फोटो त्या ॲड करून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे सर्व फोटो मी ॲड करून घेतो। जर तुमचा फोटो ॲडजस्ट होत तुम्हाला माहिती आहे मित्रांनो काय करायला वरती थ्री डॉटवर जाऊन फिल स्क्रीन करून घ्या। फिल स्क्रीन झाल्यानंतर समोरच्या बीटवर घेऊन 105 अशा प्रकारे कट करून घ्या। तर अशा प्रकारे तुम्ही सर्व फोटो आहे ते ॲड करून घ्या मित्रांनो। तुम्ही बघू शकता मित्रांनो मी अशा प्रकारे ॲड करत तशा प्रकारे तुम्ही सर्व फोटो ते ॲड करून घ्या मित्रांनो। तर अशा प्रकारे मी सर्व फोटो ते ॲड करून घ्या मित्रांनो। फोटो ॲड झाल्यानंतर तुम्हाला फर्स्टला येऊन जायचं। फर्स्टला आल्यानंतर तुम्हाला प्लसला टाकून इमेजमधून तुम्हाला मी ओव्हरले इफेक्ट दिला मित्रांनो, तो ओव्हरले इफेक्ट तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे। आणि समोरच्या बीटपर्यंत या ऑप्शन समोरच्या बीटपर्यंत घेऊन एक्स्ट्रा पार्ट अशा प्रकारे कट करून घ्या। अशा प्रकारे कट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला समोर फर्स्टला येऊन जायचं, प्लसला टाकून व्हिडिओमध्ये तुम्हाला मी आयफोन इमोजी दिली मित्रांनो, तुम्हाला ते अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे मित्रांनो। ते आयफोन इमोजी आपले अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला ते ॲड करून घ्यायचे आहे मित्रांनो। तर अशा प्रकारे तुम्हाला आयफोन इमोजी ते ॲड करून घ्यायचे मित्रांनो। आणि मूव्ह ट्रान्सफर जाऊन मित्रांनो एक नंबरच्या ऑप्शन तुम्ही अशा प्रकारे त्याला ॲडजस्ट करून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे केल्यानंतर या ऑप्शन मित्रांनो समोर घेऊन समोरच्या बीटपर्यंत घेऊन मित्रांनो एक्स्ट्रा अशा प्रकारे तुम्ही समोर घेऊन मित्रांनो समोरच्या बीटपर्यंत घेऊन या ऑप्शनने लांबून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे लांबवल्यानंतर मित्रांनो तुम्हाला त्या लेअरवर टॅप करायचा आहे मित्रांनो। इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉट इफेक्टवर जाऊन ॲड इफेक्टमध्ये जाऊन तुम्हाला ओसिलेट इफेक्ट ॲड करून घ्यायचा मित्रांनो। तुम्हाला त्याला कोणतेच छेडखानी करायची नाही मित्रांनो, तुम्हाला बॅक घेऊन जायचे। तिथून बॅक आल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तो इफेक्ट आपला तो काम करत आहे मित्रांनो। तर अशा प्रकारे तुम्ही सर्व फर्स्टला येऊन जायचं मित्रांनो। फर्स्टला आल्यानंतर तुम्हाला प्लसला काय टाकून एक ब्लॅक शॅडो PNG दिली आहे मित्रांनो, ब्लॅक शॅडोची PNG दिली आहे ते तुम्हाला ॲड करून घ्यायचे मित्रांनो। तर अशा प्रकारे आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे तुम्ही ॲड करून घ्या मित्रांनो। ॲड केल्यानंतर जिथपर्यंत आपली व्हिडिओची लेअर आहे मित्रांनो तिथपर्यंत लांबून घ्या। लांबवल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफर 3 नंबरचे ऑप्शन अशा प्रकारे त्याला झूम करून घ्या मित्रांनो। झूम केल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता अशा प्रकारे झूम करून घ्या। आणि फर्स्ट बीटपर्यंत आल्यानंतर तुम्हाला तिथं टॅक्स PNG दिली आहे मित्रांनो हिंदी नावाची, ती ॲड करून घ्यायची मित्रांनो। ते अशा प्रकारे आहे मित्रांनो, ते ॲड करून घ्या। तर अशा प्रकारे टॅक्स इमेज आहे मित्रांनो, ते ॲड करून घ्या मित्रांनो। ते ॲड केल्यानंतर मित्रांनो बिल्डिंग अँड ऑफिसमध्ये लायटरमध्ये तुम्हाला स्क्रीन करून घ्यायचं आहे। स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो त्या लेअरवर टॅप करून मूव्ह अँड ट्रान्सफर एक नंबरचे ऑप्शन अशा प्रकारे त्याला खाली आणून घ्यायचं मित्रांनो। अशा प्रकारे तुम्ही एका साईडला पण ठेवू शकता मित्रांनो, तुमच्या हिशोबाने तुम्ही ॲडजस्ट करू शकता। मी सेंटरला ठेवून मित्रांनो। अशा प्रकारे केल्यानंतर जिथपर्यंत आपला व्हिडिओची लेअर आहे मित्रांनो तिथपर्यंत आपला तो लांबून घ्यायचे मित्रांनो। अशा प्रकारे केल्यानंतर तुम्हाला बॅक यायचं आपली शेक प्रीसेट ते ओपन करून घ्यायचे मित्रांनो। शेक प्रीसेट ओपन करून घ्या मित्रांनो। शेक प्रीसेट ओपन केल्यानंतर मित्रांनो जो एक नंबरचा वन इफेक्ट दिसत आहे मित्रांनो तुम्हाला हे बघू शकता मित्रांनो, तो इफेक्ट तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे। इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन कॉपी पिक करून घ्या। कॉपी पिक केल्यानंतर तुम्हाला बॅक यायचं आपल्या मेन प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला लॅग करत आहे मित्रांनो आपला अलाइट मोशन। तर अशा प्रकारे तुम्ही फर्स्ट बीटपर्यंत आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला बघू शकता मित्रांनो तुम्हाला वन इफेक्ट इथं पण दिसत आहे मित्रांनो।
तो वन इफेक्ट तुम्हाला इथं पण दिसत आहे मित्रांनो. जिथपर्यंत आपला वन इफेक्ट दिसत असेल मित्रांनो तिथपर्यंत तुम्हाला तो इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता मित्रांनो मी करत आहे तशा प्रकारे करून घ्या. इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्या. अशा प्रकारे तुम्हाला समोरचे सर्व फोटोंना तो इफेक्ट पेस्ट करून घ्या अशा प्रकारे. तर मित्रांनो ज्यांनी लाईक कमेंट शेअर केलं नसेल त्यांनी आपल्या चॅनलला लाईक कमेंट शेअर करून घ्या. जो कोणी फर्स्ट भेट देत असेल मित्रांनो त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. मी अशाच प्रकारे मराठीतून एडिटिंग शिकवत राहतो. तर अशा प्रकारे तुम्ही सर्व इफेक्ट यात पेस्ट करून घ्या मित्रांनो. ॲड इफेक्टमधून पेस्ट इफेक्ट करून घ्या. फोटो टॅप करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्या. तर अशा प्रकारे तुम्ही सर्व समोरच्या तुम्हाला 10.6 पर्यंत इफेक्ट पेस्ट करायचा मित्रांनो. बॅक यायचा. बॅक आल्यानंतर आपली शेकपेशी ते पुन्हा ओपन करून घ्यायची आहे. शेकपेशी ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला 2 नंबरचं टू एंड इफेक्ट दिसत असेल मित्रांनो तो तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन कॉपी करून घ्या. कॉपी केल्यानंतर तुम्हाला बॅक यायचं आपल्या मेन प्रोजेक्ट म्हणजे मतलब बिटमार्क प्रोजेक्टमध्ये. बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता मित्रांनो तुम्हाला टू एंड शेक इफेक्ट दिसत असेल मित्रांनो. इथे बघून घ्या मित्रांनो. हे टू शेक एंड इफेक्ट दिसत मित्रांनो तुम्हाला 23.4 पासून तर मित्रांनो 24.29 पर्यंत तुम्हाला तो इफेक्ट पेस्ट करायचा आहे मित्रांनो. अदरवाईज कुठेच तो इफेक्ट तुम्हाला पेस्ट करायचा नाही आहे मित्रांनो. सॉरी. अशा प्रकारे फोटोच्या लेअरवर टॅप करून इफेक्टमध्ये 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्या. तर अशा प्रकारे तुम्हाला दाखवलं त्याप्रमाणे तो इफेक्ट तुम्ही पेस्ट करून घ्या. अशा प्रकारे मी टू एंड इफेक्टमध्ये तो इफेक्ट तिथल्याच भागात तो इफेक्ट पेस्ट करून घ्या मित्रांनो. आणि जितके फोटो आपले बाकीचे राहिले आहेत मित्रांनो मी तुम्हाला त्याला दुसरा इफेक्ट सांगणार आहे मित्रांनो ॲड करायचं. तर तुम्ही त्याला इफेक्ट तो पेस्ट करून घ्यायचा मित्रांनो. तर 23 पर्यंत तो इफेक्ट पेस्ट करून झाला आहे मित्रांनो. 23.4 पर्यंत इफेक्ट पेस्ट करून झाला आहे मित्रांनो आपला. तर तुम्हाला बॅक यायचा आपली शेकपेशी जो पुन्हा ओपन करून घ्यायची आहे आणि तुम्हाला ऑल इन वन इफेक्ट जो राहिला आहे मित्रांनो मधातला तो कॉपी करून घ्यायचा. इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन कॉपी इफेक्ट करून घ्या. कॉपी इफेक्ट केल्यानंतर तुम्हाला बॅक यायचा आहे. बॅक आल्यानंतर आपली शेकपेशी तुम्हाला पुन्हा ओपन करून घ्यायचे. बिटमार्क प्रोजेक्ट ते ओपन करून घ्यायचे आहे. बिटमार्क प्रोजेक्ट तुम्ही ओपन केल्यानंतर मित्रांनो आता जितके फोटो आपले इफेक्ट पेस्ट करायचे राहिले आहे मित्रांनो तितक्यांना तो इफेक्ट तुम्ही पेस्ट करून घ्या मित्रांनो. तुम्ही बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे तो इफेक्ट पेस्ट करायचा आहे मित्रांनो. फोटोच्या लेअरवर टॅप करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्या. तर अशा प्रकारे तुम्हाला जो ऑल इन वन इफेक्ट होता मित्रांनो तो सर्व फोटोंना तुम्हाला ॲड करून घ्यायचा. अशा प्रकारे तुम्ही तो सर्व फोटोंना इफेक्ट ॲड करून घ्या मित्रांनो. बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला तो इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे मित्रांनो. आणि ज्यांनी लाईक कमेंट शेअर केलं नसेल त्यांनी लाईक कमेंट शेअर करून घ्या मित्रांनो. अशा प्रकारे तुम्हाला सर्व फोटोंना इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तुम्ही पेस्ट करून घ्या मित्रांनो. मी तुम्हाला जास्त दाखवू शकत नाही. आपला व्हिडिओ खूप लांबत आहे मित्रांनो. तुम्हाला मी तुमचा लोगो कसा ॲड करायचा ते दाखवून देतो मित्रांनो. अशा प्रकारे फोटोचा फर्स्टला येऊन जायचा प्लसला काय टॅप करून इमेज आणि व्हिडिओमधून व्ह्यूअरला जाऊन तुमचा लोगो ज्या फोल्डरमध्ये असेल तो लोगो तुमचा घेऊन घ्यायचा आहे मित्रांनो. अशा प्रकारे आपला लोगो असेल तर मित्रांनो ॲड करून घ्यायचा आहे मित्रांनो. अशा प्रकारे लोगो घेतल्यानंतर मूव अँड टास्कमध्ये तुम्हाला 1 नंबरच्या ऑप्शनने अशा प्रकारे तुम्ही इथं मूव अँड टास्कवर जाऊन तुम्ही ॲडजस्ट करू शकता किंवा तुमच्या बोटाने पकडून पण त्याला ॲडजस्ट करू शकता. अशा प्रकारे केल्यानंतर फर्स्ट बीटपर्यंत अशा प्रकारे ठेवायचा मित्रांनो. हा यूट्यूबचा लोगो आहे मित्रांनो. तो अशा प्रकारे तुम्हाला फर्स्ट बीटपर्यंत ठेवायचा आहे. आणि दुसरा लोगो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे मित्रांनो. अशा प्रकारे तो तुमच्या हिशोबाने तुम्ही इंस्टाग्रामचा लोगो पण तुम्ही देऊ शकता मित्रांनो. अशा प्रकारे तो लोगो तुम्ही आहे मित्रांनो आपला इंस्टाग्राम लोगो आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला समोर घेऊन घ्यायचा मित्रांनो. अशा प्रकारे मूव अँड टास्कवर जाऊन मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे तिला कुठे पण तुमच्या हिशोबाने तुम्ही ॲडजस्ट करू शकता मित्रांनो. तुम्ही बघू शकता मी इथे ॲडजस्ट करेन मित्रांनो. त्याची साईज थोडी छोटी करून घ्यायची आहे मित्रांनो. साईज छोटी केल्यानंतर तुम्हाला इथं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे मित्रांनो. ॲडजस्ट केल्यानंतर तुम्हाला वेल्डिंग अँड ऑफिसरमध्ये जाऊन मित्रांनो तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये जाऊन मित्रांनो त्याला ओव्हरले करून घ्यायचं आहे मित्रांनो. ओव्हरले केल्यानंतर जिथपर्यंत आपल्या व्हिडिओची लेअर आहे मित्रांनो व्हिडिओ आहे तिथपर्यंत त्याला लावून घ्या मित्रांनो. अशा प्रकारे तर तुम्ही बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे तो व्हिडिओ लोगो तो दिसेल मित्रांनो आणि व्हिडिओ पण दिसेल मित्रांनो आपला. चला तर मित्रांनो भेटू आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. ज्यांनी लाईक कमेंट केलं नसेल लाईक कमेंट करून घ्या. डेमो व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. चला तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.